विषय कळका ते छे ते कसन उल्लक की घरा भीतर उल्लया हंग बाहेर नक्क म्हणता गाऊन तुलेल कानपुरा हंग असता तर हासवेस दत्ता नक्क म्हणता भीतर वचा हासवेस ते कसन हासवेस दत की हंगा जाऊ ग मक विषय सांगा म्हळ्यार सांगत तेचे ते कसन विषय म्हणून सांगती कसन कोळका कितली की कानू हंगास नव्हे असो ऐकू म्हणते कसा विषय म्हणून सांगत मका ती असं मग आमगे ते चंदी तुगेल दू म्हणचक ते कोणाल धू ग हा चंदी आमगेले धूमो ता कसन निमगुचता चंदी तुगेल दू म्हण गोतस ग तिगेल आन कोण ग हा कसन आहे कसन उलयतस तिगर ऑन कोण म्हणूय हे कोणे पण दुसऱ्यान सांगिल दला रे कणसाल फुट्टोन दितसील हावा मिगेल पहिले कोप येतवे कोप सत्य विषय निमगिला कोप येत मग कोण गोते कोण म्हण सांग ग तुका हशी उलेला दायना राब तांडून हरता थई ड्रम्मांत उद्दास तांडून हरत राब अम्मा कसन खंय गोतगल गलाटो कसकसी उलयतस मुगो हांव तवळ दुखून थंय राबून आयकतस थकट शकटचे घरचे पळयतसत माराय ती म्हाका कसं कोरका म्हूण कळतना यो दोगूय सेरून भितर तांडून हरया बित्तर आपण हरची नाकरे पुतू हक्क दरदरी तांडून होनु ते ड्रम्मा भितर बुडवया नावे ड्रम अंतसिल उद्दा पूरा हज बोर्ड रोकोया ते ಮತ್ತೆ ಚೆಳ್ಳಲ್ ಪೂರ ತೊಗ್ಗು ದೇವನಚ್ಚ ಯಾ ಮಕ್ ಸ್ವಲ್ಪ ಹೆಲ್ಪ್ ಕರಿ ಹಕ್ಕ ದರ್ದರಿ ತಂಡನ್ ಹೊರಿಯ ಏಯ್ ಕಸನ್ ಉಳ್ಳಾಯ್ತು ಗೊತ್ತು ಮಕ್ ತಂಡನ್ ಹಣ್ಣು ಡ್ರಮ್ಮ ಬಿತ್ತರ್ ಬುಡೈತ್ವೆ ಕಸಲಕ್ಕ ಸತ್ತಿ ನಿಮ್ಗೆಲ್ ಮಾಡುವೆ होय होय हक कसं की दल्लागो अम्मा आईल राब होय रे हक्क कसंकी ಮತ್ತೆ ಕೇರ್ವಲ ತೊಗ್ಗುದಮೆಯ ಯಾ ತಂಡನ್ ಹೊರಿಯ ಹಿತ್ಲಾ ಹೊರಿಯ ಹಕ್ಕ ಏಯ್ ಖೈ ಹರ್ತಸ तुम्ही खै हरतस ते ಏಯ್ कसं करतस तुम्ही कसं करतस ते तुझ ಮತ್ತೆ ಚಳ್ಳ ಪಳೆ ते ತೊಗ್ಗುದಮೆಂತಸತಿ ರಾಬ ನಿಟ್ಟ ರಾಬ ए सोड गो कसं करतस ते पोरगो अम्मा आणि तू गल्लऱ्यांनी आणि कसने थंडी गिंडी जायत नाका पुरो देऊल की म्हण ए सुंदरी कसं गो हे कसं करतस गो हा होई रे पुत्तू पूर देवला पूर उद्दा आणि वाईट करत नका त्यांना लेदकून उद्दा खून हाण बोर्नु पुरपूर धावून गेला आज ಮತ್ತೆ असेल देवांच्या का फूटी खर्चले आणि फाय हा वचून हडका सुरवेर हक तांडून होनो ते बस करूया विषय कसा म्हण निमगूया हावसनी पूत सेरून मग कसं करका म्हणलेतली ती हुतकान बुडून मान कडका म्हणवे हा वई करतात तुम्ही टाकाय काही उणी दलेल नाही हाव गेल म्हणे रे हे घर परतून गेल नावर दत्त नव्हे टका रक्तसत की कसन की सुरवेरी हंग्योन बैसा तो मग बशा कळत रे तू काय सांगका म्हण ना हा अत्तुले त्या कसंकितावळी बडबडा चित्तसील नव्हे त्या कसन विषय म्हणत सांग तुगेल दुवेले आन कोण म्हण सांकावे तुका वई गो तिगेल आन कोण म्हण दव का मक्का इतलीसू हावन तिगेल आन म्हण लेक्की रे आता कोण की पहिले एक विषय मिगेल कन्ना घाल्ले त्याच्या नंतर मगेल ಮತ್ತೆ कीड सोड म्हण किदल्ला तिगेल आन कोण म्हण दव का मक्का थू तुझ्या इतकी नीच बुद्धीची वे तू तुमची नाही रे तिघे लानू त्या कश रे कोणकी कसंकी सांगलं म्हणू नमगत तू हा आपल्याला इतलं घर असं
ती त्या म्हणे काळी मशीन घालशी अस म्हळरी हांव तिगे ल्हानवे ये नीच मनुष्या तुगल मत्ते हेपर कोण भरला पडे तन्नी असल काम कोरनशा पुरो मिगेल वेरे सन्मान बघतुमु हावे तुके प्रश्न निमगुच्वे तुगल आननी अम्मा दोग्गे कळींचमु मे तू कष्टे गोरोदल्लो मळरी तू तंगल पूतने कंकी वाटर पोणसिल दिसता तुक तन्नी विंचुन हळल कीमोडु नवे ये हे मिगे रानम्म सुद्दे आईल मला जागृती ಏಯ್ ಏಯ್ ತುಮ್ಮಿಗೆಲ್ಲ ಅಮ್ಮಲ್ ಸುದ್ದೇ ಇಲ್ಲ ಜಾಗೃತಿ ತುಗಲ ಆನಮ್ಮಲ್ ವಿಷಯವಿಲ್ಲೆಲ್ಲ ತುಕ್ಕೋ ಪೆತ್ತ ತುಗಲ ಅಮ್ಮ ಕೊನೆ ಕಸನೆ ಮಾಡ ತುಕ್ಕು ಕೋಪು ಉಕ್ಕುನೆತ್ತನವೆ ತುಮ್ಮಿಗೆಲ್ಲ ಅಮ್ಮ ಕುಲೈತ್ ಮುರೆ ತದ್ನ ಮಕ್ಕು ಕೋಪಿ ಆನವೆ पुत्तू नक्कदवा नक्चरडा अन्न कनित शुल्लने हाँ तक बुद्धि सिकेता तू बितरोस बाबा नक्कदवा नक्क कितले मळरी तो तुक जन्म दिल नानु तशने उल्लत समने दवा हाँ तक बुद्धि सिकेता राब आज मात सोना तक करत राब बितरोस चढा तू पळना पळे अम्मल बुद्धी कितले छांग म्हण तुंची पळे आणि दुसरं कोणे दलेल रे मग कितले चढवनो तुका चार पेट्ट घालेल रे घालेत सिलिंती दलर ती मका भितर बस म्हण सांगतास इत्याक हांव कसं नाही तू कुल्लोचनच मागीर तुका बेजार दवचनच म्हणून असल मिगेल अम्माक तू दुःख दित पळे चांग नाही येना चांग नाही आणि हांव कसं नाही उरलें ना मिगेल अम्माल उतरा मॉल दिन हांव भितर वतस आता तू सांग तू त्या नमल पूत की ना कैदो होळ नाही लो म्हणून सांग ನಕ್ಕ ನಕ್ಕ ಸುಂದರಿ ಮಿಗೆಲ್ ಅಮ್ಮಲ್ ಬಗ್ಗೆ ಕಸನ ಉಳ್ಳಲರಿ ಜಾಗೃತಿ मायनो तुमगेल ಬಗ್ಗೆ कसंकी उरलेल म्हणू बेजार कोणगे नकती आत संदर्भ तश शैले तश दावनु तुमगेल पुस्तक बुद्धी शिकवत कती राहावा तुमगेल विशेष लोकदल्ले तुमगेल तसल माय मेळचक हाव दा जन्मत पुण्य केला तुमगेल तसल चांग मनशल पोट्टंतु असल असल जन्म थू कसंकोच मायनो तुम्ही संगती असल प्रापदन गल्लरी कशी तडसून घेऊ का उल्लच परा उल्लनु आता आकाश पडनु क्षमापण निमगितस्वे तू हा ये नीच मनुष्या मक मिगेल वैरी बेजार दत्तस त्या दिसू मिगेल मायन मला तुगल अम्मन त्या नमने सांगले नक्का मिगेल पूत समनार ताको हरडी कोणगे नका दुसरं कोणाका हरडी कोणगे नु सुखारास म्हणू ऐकलेल ना हव तुगल हे रूपाक तुगल बुद्धीक पुरा मेचवली किती चंद नाटक केलेल रे तू मक मरळ केलं हत जीवन पूर्ती मक्का शिक्षे शिक्षी है त्या दिसू त्या माय नाही दल्लरी कैकी वत्तसिल पाप तिमने तुगल हाऊस दलाल टप्पाक मक्का कितली चंद कोण पळवून घेतली त्यांनी अशी तिथले दिवस हांव एकदम खुशेर आशिल्ले म्हाका पळोवन घेतिल्ले अशी मिगेल दोन बाळांतीर कोरनू कितले पुरो काम केलें कसल बायल मनशेल पोट्टान तुझेसल पूत आता तुका नाटकांनी बंद करी रोडची गिरची नका मक्का तो विषय सांग ती कशी काळ चल्ली दल्ली ये कितली शंका रे तुका कितली शंका तुक तितले डाऊट असले रे डॉक्टरला वचून टेस्ट करून घे पळे ते बन्नु अम्मी करचे नाही ते देवान दिवचे तुगेला अम्म कितली काळ आशिल्ली नवे तू कशे गोरोदल्लो तश म्हळ्यारी विंगडर तू उलचवे हेमे कशीची तिगेला नमल बन्न तिक्कायला पळे हेंची लास्ट आणि पण तू अशी उरलेल म्हणारी तुका घरातून बाहेर घालत पळे मग घरातून बाहेर घालचक हे मिगेल घर गो मिगेल घर हा तुका तुका चढून बाहेर घालचे जाऊचे हो ब्रह्मे हे घर मिगेले नावरस
त्या दिस तुगेल अम्मन तुगेल हे प्रबुद्धी पडून हे घर तगल हाता मेळ म्हळ्यारे तो विकून तुमको पर बाहेर घालत पुता म्हण सांगून त्यांनी मिगेल नावर केला गोतस्वे तुका डाऊट असल्या रे हाका संबंध पडवेला आपिसा वचून निमगी ते अय्यो होय वे हे घर तुगेल नावार असवे भिऊ नका हा तुका खंय भायर घालना हे घर मिगेले नावरस कितले म्हळ्यार तुमी गेले बम म्हणवे तू खापडून घेता धल्लरी तू हे उरलेलं उतरस पडे हे मात्र मग तडसून घ्यायचे जायना हांव तुगेल कतिरी कसकसन काम केल रे तंगेल हंगेल मध्य पर लढाई हाण गाणू तंगेल घरचे धंदे हाणू तुझ वाटे रोकायतसील मुरे तुगेल कतीर हाव कितले कष्ट भोगले रे त्या दिस तू जैला वतसील तंगेल हंगेल हातपाय दोरनू मग्गूनु कोरनू तुक बाहेर हल्ले मुरे ते प्राव केले चूकी हावे हानी मात्र पडे तू खैंद वाचले कचडा काम केलं म्हणारे तू जैला वचे संदर्भ येईल म्हणारे हाव पोलिसांच्या रिक्वेस्ट कोण घेता खंचे कारणात त्या मनशाक बाहेर पेटना कती थंयचे असू तो म्हण पोरगा भारी भारी उलयतस कसं ने तू हाव म्हण म्हाका उलयत मो बामणा मर्या दिव का म्हण गोत नावे तुका तुका मर्याद देऊ का वे मर्याद देऊ तसल काम केलं वे ते एक विषय गोतस वे मर्याद दिवचेच पडे ते हृदय दुखून येऊ का अशी प्रमाग कोण घेऊची नाही ते पडे आज उरलेले दल्ले आणि केदनाय अशी उरलेल म्हणारे हाव मात्र नाही मी गेल चढू समेत तुका क्षमिसी नाती तुका खैदो बाहेर घालता ती अनेक विषय उलयता खंचे चली अंक असल पुरा आपादन गल्ल म्हळ्यारे तोंडा कीड पडता कीडा हुडकास असो मागिरी तुका सीतुद्दा दितल गत येसनाती खंय पुणी रन्ना भितर पोणू प्राणीक आहार दावका दायता हुशार नाही ही अशी उल्लच पळयला रे हिगेलकडे सत्यच म्हण दिसता म्हळ्यार ते दिवस ती अम्मी अक्कन सांगिले फट्टी की म्हणून हांवें ओहो ते अम्मी अक्कन हे विषय तुगल कन्ना गलेल वे राब ती खंय अस म्हण पळयता हो ती ते रब्बून पळयतास राब करता हो अम्मी अक्का काली चोरन वेलपळ वांगण त्याची फोडी भारी लायक असेल की म्हणून वे कसं ने आमगे घरा येऊन वैंगणनी चोरलवे तिने होई म्हणता हे घरान तू आम्ही कोणे समासनत नव्हे येऊन चोरून हरतती तत्तावळ मिगेल हातात सिरकून पडता ते कोप्परची नसल पर दरिद्र विषय तुमगेल कन्ना गल्लेले हात पुणी कळवे तुमका अयो होय वे अशी पुरा केलवे सॉरी गो सुंदरी मिगेल दुकून होड चुकी दल्ले सॉरी राब ते अम्मी अक्का करते पळे तिगेल घरा आत्ता वत्ता हामा नक म्हणता सोडा ती केल खर्मा तीची खत्ता तुमगे पुरारे तिच्या सैसून घेतले त्याला हे एक उत्तर मात्र मी जन सैसून घ्यायचे दायनी चौकी दल गो मिगेल चौकी दल्ले कोणाल ती उत्तर ऐकून तुगेल ಬಗ್ಗೆ ಸನ್ಮಾನ ಪೌಚನೆ ಜಸಿಲೆ ಚೌಕಿ ದಲ್ ಗೋ ಮಿಗೆಲೆ